पट्टू स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू असे भव्य आणि दिव्य बक्षिसांची स्पर्धा आहे. राखी खेळाडू पाठवा प्लीज आमच्या मागे उभे राहा. पोपळी संघ आपला राखी खेळाडू पाठवा प्लीज. अदरवाईज पोपळी संघ प्लीज. कारण खेळाडूंची ओळख, कारण मोठी स्पर्धा आहे, खेळाडूंची ओळख क्रीडा रसिकांपर्यंत होणे देखील गरजेचं. कोणता खेळाडू कशा प्रकारची कामगिरी करतोय क्रीडा रसिकांना संबंध देखणे गरजेचं आहे. आणखी गुणलेखन कक्षामध्ये देखील होणं गरजेचं आहे. कारण इथून मला प्लेयर काढायचे आहेत. चढाई पट्टू, त्याच्यानंतर उत्कृष्ट पकड, प्रत्येक दिवसाचं सर्वोत्कृष्ट खेळाडू. सौरभ चढाईसाठी सज्ज होतो. सौरभ आपण पाहिलं तर उजव्या कोपऱ्यामध्ये बोनस घेऊन टुकण्याचा प्रयत्न होता. प्रत्युत्तर दाखल आपण पाहिलं तर पोपळी आई महाकाली पोपळी संघाचा खेळाडू अस्मित. अस्मित आपण पाहिलं जर्सी नंबर 15 चढाईसाठी सज्ज होतोय. 7 जणांच्या संचामध्ये बोनस ऑन असणार आहे. कोणत्या प्रकारचं आक्रमण नाही आहे. जेव्हा आपण पाहिलं प्रो कबड्डीच्या पटलावरती थर्ड रेड माफ करा जर्सी नंबर 1 खेळाडू प्रणय. प्रणय मूर्ती छोटी कीर्ती महान मित्रांनो एक दर्जेदार खेळाडू, एक आक्रमक चढाई पट्टू म्हणून प्रणयकडे पाहिलं जातं. हो टोटच करण्याचा प्रयत्न होता. मध्यरक्षकाला चांगले प्रयत्न होते, चांगले टोटच करण्याचा प्रयत्न आहे. बोनस गोटीपर्यंत प्रयत्न आहे. येस येस आपण पाहिलं तर या सामन्यातील पाहूया पहिला बोनस गुण मिळतो का प्रणयला आणि वॉलर. येस इट इज बोनस. सुंदर गुण टिपला आहे. अस्मित चढाईसाठी सज्ज होतोय. आक्रमक खेळाडू आहे, बलाढ्य खेळाडू आहे. चढाईमध्ये आक्रमण करावंच लागेल. एक तर गुण जर्सी नंबर 10 सनी केत. मित्रांनो आपण पाहिलं सनी आपण पाहिलं सनी आणि शेखर दोन सख्य बंधून खेळताना आपण पाहतोय. वॉलोपाचे दोन सख्य बंधू आहेत. काय सुंदर पकड केले. गुण फलक आपण पाहिलं तर आतापर्यंत सुरुवात होते. झुराई वालोपेच्या माध्यमातून एक बोनस गुण टिपला होता. तदनंतर एक सुरेख पकड केले सनीने. 2-0 करण्यासाठी सज्ज होतो जर्सी नंबर 4 सौरभ. आपण पाहिलं तर सौरभ एक आक्रमक चढाई पट्टू आहे. मित्रांनो झुराई वालोपे संघ अंडरआर्म क्रिकेट असू दे, ओव्हरआर्म क्रिकेट असू दे, कबड्डीच्या पटलावरती एक दर्जेदार संघ आहे. म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंट अंडरआर्म क्रिकेट असेल मी प्रत्येक स्पर्धेत समर्थन करतो. अंडरआर्म क्रिकेट असेल, ओव्हरआर्म क्रिकेट असेल, कबड्डी स्पर्धा असेल, तिन्ही डिपार्टमेंटमध्ये हा संघ एक जबरदस्त कामगिरी करणारा संघ आहे. आणि प्रामुख्याने सांगायची गोष्ट म्हणजे या संघाच्या पाठीशी त्यांचे जे म्हणजे आपण पाहिलं ना जे रिस्पेक्ट म्हणजे आपण पाहिलं तर प्रोत्साहित करणारे मार्गदर्शक जे असतात ते प्रत्येक वेळी त्यांच्या मागे असतात. फॉर एक्झाम्पल गणेश शिर्के, त्यानंतर असंख्य असे काही त्यांचे फॉलोअर्स आहेत, त्यांचे मंडळाचे कार्यकर्ते जे प्रत्येक स्पर्धेत प्रत्येक सामन्यात असतात. बोनस गुण टिपण्याचा प्रयत्न होता. काय सुंदर बोनस गुण टिपला आहे हा खेळाडू. आपण पाहिल्यानं मित्रांनो छोटा पॅकेट बडा धमका एक ओपनची स्पर्धा आहे परंतु काय सुंदर. पुन्हा ते चढाईसाठी सज्ज होतोय. उजव्या कोपऱ्यामध्ये आक्रमण करण्याचा प्रयत्न असतो. चढाई पट्टू सौरभ एक आक्रमक खेळाडू. हो इथं मात्र सुंदर पकड आहे. काय पकड केले अजय. पाहूया अजयच्या ह्या पकडीने संघाला विजय मिळतो का. अजय आणि विजय अत्यंत जवळचं नाते. पाहिलं तर 4-0 आतापर्यंत पाहिलं तर 4-0 अशी सुरुवातीला आघाडी घेताना आपण पाहतो. पुन्हा चढाई फोटो सज्ज होतो वालोपे संघाचा. इथे माझा सुंदर पकड आहे. गुणांचं खातं उघडलं जातंय. आई महाकाली पोपळी संघाच्या माध्यमातून 4-1 पुन्हा एकदा चढण्यासाठी सज्ज होत आहे. वारंवार एक प्रमुख असा हा रायडर असणार आहे. अस्मित चढाईसाठी सज्ज होतोय. 2-2 क्षेत्रक्षण असं नाही. बोनस ऑन आहे. टोटच करण्याचा प्रयत्न होता. चांगली चढाई होती परंतु गुण मात्र मिळत नाही. एमटी रेड आहे. प्रत्युत्तर दाखल शेखर चढाईसाठी सज्ज होतोय. क्रिकेटच्या पटलावरती मित्रांनो या खेळाडूची चांगली कामगिरी पाहिली आहे. कष्टपणे खेळाडू आहे. क्रिकेट असेल, कबड्डी असेल, इथे पण पाहिलं तर
संतांशी लढाई कोणत्या प्रकारचं आक्रमण नाही आहे. शेखर आणि सनी हे दोन सत्य बंधू आपण खेळताना पाहतो. क्रिकेटच्या नव्हे तर कबड्डीच्या पटलावरती देखील क्रिकेटच्या पटलावरती दोन सत्य बंधूंना खेळताना आपण प्लेयर्सना आपण पाहिले. असं शेखर आणि सनी एकाच संघातून खेळताना आपण पाहतो. इथे आपण पाहिले तर लातेंद्र गुरु दुखण्याचा प्रयत्न होता. मध्यरक्षकाला उजव्या कोपऱ्यामध्ये हँडटच करण्याचा प्रयत्न होता. दोन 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 क्षेत्ररक्षण आहे. अत्यंत महत्वाची रेड आहे. आक्रमण करण्यासाठी जातो अस्मित. पुन्हा एकदा दोन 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 क्षेत्ररक्षण आहे. आक्रमक खेळाडू आहे. इथं मात्र सुंदर पकड आहे. मित्रांनो म्हटलं जातं नजर हटी दुर्घटना घटी. सांघिक पकड आहे. सुंदर पकड आहे. एक गुण मिळत आहे. जुलाई वालोपे संघाला काय पकड केले. क्रीडा स्पर्धेला सध्याच्या भेट देण्यासाठी प्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर आदरणीय दत्ता गाडगे यांचं देखील आगमन झालं. त्यांना विनंती करतो आपण व्यासपीठवर या. दत्ता गाडगे सर आपला विनंती असणार आहे. आपण व्यासपीठवर या. सेवा मंडळ मुरादपूर भोईवाडी आयोजित ग्रामीण कुलागट कबड्डी स्पर्धा श्री साईंच 27 थर्ड रेड तिसरी चढाई आहे. डू ऑर डाय डू ऑर डाय चढाई ज्याला म्हणतात अशा प्रकारची चढाई करण्यासाठी जातो. पुन्हा एकदा चढाई पडतो. जर्सी नंबर 4 सौरभ चढाईसाठी जातोय. इथे मात्र सुंदर सुंदर पकड आहे. कारण प्रयत्न करावे लागतील. आई महाकाली भोपळी संघाला एक दूरवरचा संघ आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी झालाय. कमबॅक करण्याचा प्रयत्न करतोय. दोन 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 क्षेत्ररक्षण आहे. आपण पाहिलं तर सनी आणि शेखर आणि पुन्हा एकदा चढाईसाठी जातोय. प्रणय माफ करा सनी चढाईसाठी जातोय. मित्रांनो आक्रमक चढाई पडतोय. आतापर्यंत सनीला मी जुलाई वालोपे संघातून ऍज अ रायडर म्हणून पाहिलं. परंतु आज शांत आहे. आज त्याच्या चढायला पाहायला मिळत नाहीत. परंतु एक आक्रमक चढाई पडतोय. हो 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 काय सुंदर अँकल होड आहे. कबड्डीच्या पटलावरती सर्वात सुरेख पकड पाहायला मिळते. इथं मात्र सुरेख पकड केले सनीला. तिसरी चढाई करण्यासाठी सज्ज होतोय. अस्मितवरती संघाची मोठी जबाबदारी असणार आहे. थर्ड रेड आहे. पाच खेळाडू मैदानात आहेत. मित्रांनो दोन दोन एक क्षेत्ररक्षण आहे. कबड्डीच्या पटलावरती पाच आणि चार खेळाडूंमध्ये गुण टिपणं कौशल्य मानलं जातं. इथं मात्र कशा प्रकारचं अस्मित मात्र इथे आपण पाहिलं तर एका खेळाडूला टिपलं आहे. 11 नंबर जर्सी नंबर त्याचे गुण आहेत 5. सुंदर कमबॅक आहे. कमबॅक करणे वालोको बाजीगर कहते. मित्रांनो खेळ कंटाळ असू दे. कष्टाला पर्याय नाही. तुमचे कष्ट प्रामाणिक असतील ना तर यशाला देखील पर्याय नाही. हँड टच करण्याचा प्रयत्न होता. या खेळाडूने काय सुरेख कामगिरी केली. प्रणय मूर्ती छोटी कीर्तिमान छोटा पाकिट बडा धमाका सुंदर कामगिरी आपण पाहतो प्रणयची. मित्रांनो आतापर्यंत 3 गुण टिपलेत. मला चांगलं आठवतं 2 बोनस गुण आणि हा हँड टच महत्वाचा. एक एक गुणाला फार मोल आहे. कारण प्रत्येक सामना प्रत्येक संघासाठी डू ऑर डाय. जिंका किंवा मरा. जिंकेत केला हरेल तो बॅक टू द प्रिव्हिलेज म्हणजे हरेल त्याला या स्पर्धेतून बाद व्हावं लागेल. मित्रांनो पुन्हा एकदा आपण पाहिलं तर कोणत्या प्रकारचं आक्रमण नव्हतं. चढाईसाठी जातो पुन्हा एकदा शेखर. आपण पाहिलं तर दोन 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 क्षेत्ररक्षण सजवलं जातं शेखरसाठी. 6 जणांच्या संचामध्ये बोनस ऑन. परंतु कशा प्रकारचं आक्रमण असताना शेखरचं हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण ज्या प्रकारे कमबॅक केलंय आई महाकाली भोपळी संघाने म्हणजे जी लढत अटीतटीची होणार शेवटच्या सेकंदापर्यंत होणार त्यात. कारण दोन्ही संघांना ठाऊक आहे. कारण प्रत्येक स्पर्धेत दोन्ही संघ एकामेकांसमोर खेळत असतात. वीक पॉईंट प्लस पॉईंट चढाईसाठी पुन्हा एकदा अस्मित चढाईसाठी जातोय. 5 जणांच्या संचामध्ये 2-1-2 क्षेत्ररक्षण सजवलं जात आहे. उजव्या कोपऱ्यामध्ये आपण पाहिलं तर जर्सी नंबर 13 डाव्या कोपऱ्यामध्ये शेखर सज्ज होते. दुर्घटना घटी म्हटलं जातं. मित्रांनो आपण जेव्हा प्रवासात जातो ना तेव्हा लिहिलेला असतो एक बोर्ड नजर हट्टी दुर्घटना घटी. आणि ज्या ज्या खेळाडूंनी क्रीडांगण असू दे रणांगण असू दे ज्याने ज्याने पाठ दाखवले त्याला पराभूत होताना आपण पाहिलं. इथे पाठ दाखवले त्याचा फायदा घेतला शेखरने. एक गुण मित्र मात्र वालोपे जुळाई संघाला. जर्सी नंबर 1 चढाई पट्टो पण पाहतोय. पुन्हा एकदा युवा प्रणय ह्याने या सामन्यात आतापर्यंत 3 गुण टिपले टाकण्यास आपल्या संघासाठी सुंदर कामगिरी करतोय. मित्रांनो
कोणत्या प्रकारचं आक्रमण नाही, एमटी रेड आहे, तर नंतर प्रत्युत्तर दाखल चढण्यासाठी सज्ज होतो आहे। रणजित मित्रांनो नाव आहे रणजित, परंतु कोणत्या प्रकारचं आक्रमण नाही, एमटी रेड, सामना मध्यंतरासाठी थांबतो सामना। तिसरी चढाई सज्ज होते अस्मित उद्योग क्षेत्रामध्ये खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न होता। डू ऑर डाई अशी चढाई आहे। सात खेळाडू मैदानात, झुलई वालुपे संघाची आपण पाहतोय, दोन दोन एक दोन। सुंदर सुंदर पकड आहे, काय पकड गेले मित्रांनो। झुलई वालुपे संघाचा आत्मविश्वास अत्यंत सातवी आसमान पण म्हणावं लागेल, कारण आतापर्यंत जे टीम कॉम्बिनेशन असतं ना मित्रांनो ते अत्यंत महत्वाचं असतं। तदनंतर चढाईसाठी सज्ज होते पुन्हा एकदा जर्सी नंबर 10। जर्सी नंबर 10 कोणाच्या आपण पाहिलंय मित्रांनो, क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकर, फुटबॉलमध्ये मेस्सी, तदनंतर असे दिग्गज खेळाडू आहेत जर्सी नंबर 10 ज्यांच्या शरीरावरती परिधान करताना आपण पाहिलं, त्यांनी ऐतिहासिक कामगिरी केली। आणि वालोपे झुले संघात आपण पाहिलं तर सनी जर्सी नंबर 10 एक चांगला खेळाडू आहे। एमटी रेड करतो प्रत्युत्तर दाखल चढण्यासाठी सज्ज होतोय खेळाडू शुभम। शुभमला चांगली कामगिरी करावी लागेल मित्रांनो। शुभम आपण पाहिलं तर मित्रांनो आई महाकाली पोपळी संघात एक दर्जेदार खेळाडू आहेत, परंतु सुरुवातीपासून जर्सी नंबर 7 हा देखील नॉट 7 म्हणजे जेवण भुवांचा नंबर आहे, हा देखील एक चांगला नंबर आहे। आणि जर्सी नंबर 10 त्याचाच बंधू म्हणजे सनी, आणि जर्सी नंबर 7 जे नॉट 7 जेम्स बॉन्ड ज्यांना म्हणतात तो म्हणजे शेखर, दोन चक्के बंधू आहेत। क्रिकेटच्या पटलावरती हार्दिक पांड्या, कृणाल पांड्या, लँड फ्लॉवर अँड द फ्लॉवर असे कित्येक पेअर आपण पाहिले, तिथे शेखर आणि सनी दोन चक्के बंधू खेळताना पाहतोय। थर्ड रोड खेळण्याचा प्रयत्न आहे सनी, इथे आपण पाहतोय थर्ड एस थर्ड रेड। तिसरी चढाई आहे। इकडे संधी देखील आहे आई महाकाली कोपरी संघाला संधी आहे, कारण हा सुपर टॅकर ऑन आहे, सुपर टॅकर ऑन आहे। आणि आपण पाहिलं तर सुंदर गुण टिपला आहे, गुणांचं अंतर वाढवण्याचा प्रयत्न केला तर सनीच्या माध्यमातून तिसरी चढाई आहे। जर्सी नंबर शुभम चढाईसाठी सज्ज होतो। ओहो शेखर शेखर आणि सनी आणि सर्व संघ खेळाडूंच्या सहकार्याने काय संघ खेळतोय झुलई वालुपे संघाचा। पुन्हा एकदा आपण पाहिलं तर सनी 1+2 तीन गुण, एकूण गुणफलक आपण पाहिलं तर मित्रांनो तीन गुण मिळतील। आणि खेळ आहे कबड्डीच्या पटलावरती शेवटच्या मिनिट शेवटचा सेकंद हो बोनस गुण टिपण्याचा प्रयत्न होता, खोलवर चढाई होती अस्मितची, यस बोनस गुण मिळतो, एका गुणाने अंतर कमी केलंय। पुन्हा एकदा चढाईसाठी जातो प्रणय, प्रणयने काय सुरेख कामगिरी केलीय। शेखर आणि आपण पाहिलं सनी जर चांगली कामगिरी करतो तर युवा हा खेळाडू आहे मित्रांनो। प्रणयने आतापर्यंत दोन बोनस गुण टिपले, एक टो टच केलाय जर्सी नंबर 1 आणि उजव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न होता, हँड टच करण्याचा प्रयत्न। सात खेळाडू मैदानात, बोनस ऑन आहे,
आणि अशा वेळी कशा प्रकारचं आक्रमण असणारे पाहूया. कोणत्या प्रकारचं आक्रमण नाही, एम्प्टी रेड आहे. प्रत्युत्तर दाखल चढायसाठी जातो अस्मित. अस्मितला आपली अस्मिता टिकवायची असेल तिथे चांगली कामगिरी करावी लागेल, कारण ही स्पर्धा प्रत्येक संघासाठी एकच संधी असणार आहे. मित्रांनो, ओ हो हो, काय पकड आहे, काय पकड आहे. खेळाडू कोण आहे, खेळाडू कोण आहे तर पुन्हा एकदा प्रणय. येस, अष्टपुरी खेळ आपण बघतो. शेवटची पाच मिनिटं जर्सी नंबर 7 शिखर चढायसाठी जातो. मित्रांनो, आपण पाहिलं तर खेळ कोणताही असू दे, कष्टाला पर्याय नाही. कष्ट प्रामाणिक असेल तर यशाला देखील पर्याय नाही आहे. इथे आपण पाहिलं तर आयुष्यामध्ये संधी वारंवार येत नसते. आता संधी आहे झुलाई वालोपे संघाला. संधीचं सोनं ज्याने ज्याने कबड्डीचं पटल असेल, क्रिकेटचं पटल असेल किंवा स्वतःचं आयुष्य, संधीचं सोनं ज्याने केलं त्याला आपण आयुष्यामध्ये यशस्वी होताना पाहिलंय. इथे आपण पाहिलं तर झुलाई वालोपे संघ आतापर्यंत थर्ड रेड तिसरी चढाई चढाई पडतो. पण पाहिलं तर सौरभ, जर तुम्हाला गुणांचा अंतर कमी करायचा असेल, कम बॅक करायचं असेल, तर आक्रमण हे करावंच लागेल. कारण आपण पाहिलं हो, इथे सुंदर पकड आहे. गुणांचा अंतर कमी करण्याचा प्रयत्न आहे. यानंतर होणारा सामना विनंती करतो केदारनाथ. अस्मित चढायसाठी जातोय झुलाई वालोपे संघ. मित्रांनो, ह्या झुलाई वालोपे संघाने म्हणजे एक वैशिष्ट्य आहे झुलाई वालोपे संघाचं. अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा असू दे, ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धा असू दे, कबड्डीची स्पर्धा असू दे, प्रत्येक खेळामध्ये आतापर्यंत या झुलाई वालोपे जबरदस्त कामगिरी केली आहे. इथे मात्र बोनस प्लस पॉईंट 2 गुणांची कमी. या स्थिती मात्र अति काही संकटात नाही, 2 गुणांची कमाई होते. अंतर कमी करण्याचा प्रयत्न आहे झुलाई वालोपे संघाचे. 15 गुण तर दुसऱ्या बाजूला 8-15 म्हणजे मित्रांनो 7 गुण कमी होताना कबड्डीच्या पटलावरती जास्त वेळ लागत नाही. परंतु हे गुण कशा प्रकारे टिकवले जात आहेत हे पाहणं गरजेचं आहे. सनी चढण्यासाठी जातोय एक आक्रमक खेळाडू. मित्रांनो, इथे कोणत्या प्रकारचं, शेवटची 3 मिनिटं आहेत, 8 गुणांचं लीड आहे. चढण्यासाठी जातोय पुन्हा एकदा युवा खेळाडू अर्थातच रणजितला आक्रमण करावं लागेल. हो, इथं मात्र ऍडव्हान्स टॅकल, सुंदर पकड. शेखर काय पकड करतो. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण पाहिलं तर झुलाई वालोपे संघाच्या दृष्टीने रणजित सनी, त्यानंतर आपण पाहिलं तर प्रणय काय सुंदर कामगिरी करतात. आणि चांगली कामगिरी आहे. जे बाकीचे जे 4 खेळाडू आहेत ते देखील या कबड्डीच्या पट्ट्यावरती सुंदर कामगिरी करतात. मित्रांनो, श्री साईनाथ भक्त सेवा मंडळ गोरखपूर भोईवडे आयोजित ग्रामीण कोलागट कबड्डी स्पर्धा 2022 थरार महासंग्राम आपण पाहतोय. स्पर्धेचा पहिला दिवस आहे. येतो छाकी आहे, पिक्चर अभि बाकी आहे. कारण आपण पाहिलं तर आजचा पहिला दिवस आहे. यानंतर आपल्याला आणि इथे आपण पाहिलं तर आतापर्यंत पारड जड वाटते झुलाई वालोपे संघाचं. अस्मित ऍडव्हान्स टाकलं करण्याचा प्रयत्न होता. नक्कीच पंत सांगते हे 2 गुण आहेत. मित्रांनो, संयम फार कडवट असतो पण त्याच फळ मात्र गोड असतं. इथं मात्र अति घाई संकटात नाही. चालू सामन्याचे शेवटचे 2 मिनिटं 0-0. हो, इथं मात्र 1 गुण मिळतोय. अस्मित चढण्यासाठी जातोय. मित्रांनो, 5 जणांच्या संचामध्ये चढाई करतो. आक्रमण करावं लागेल जर का सामना जिंकायचा असेल, स्पर्धेमध्ये अस्तित्व टिकवायचं असेल, फक्त सामना खेळायचा असेल, तर इथे मात्र गुण मिळवावाच लागेल. कारण 5 खेळाडू मैदानात आहेत. सनी आणि शेखर 2 बंधू मात्र आपण बाहेर. हो, काय पकड आहे, सुंदर पकड आहे. सुंदर पकड गेले. आणि बाकीच्या खेळाडूंनी दाखवून दिलं की समीर आणि सनी संघात नसतील तरी आम्ही देखील चांगला खेळ करू शकतो. एक ऑलराऊंडर क्रिकेट पाहायला मिळतो. ऑलराऊंड शेवटचं मिनिट आहे. चढेसाठी जातो जर्सी नंबर 4 सौरभ असेल, शेखर असेल, सनी असेल, प्रणय असेल, सर्व खेळाडूंनी संघ जिंकतो किंवा मित्रांनो माहिती तुम्हाला जेव्हा सांघिक कामगिरी चांगली होते. आतापर्यंत झुलाई वालोपे संघाने जी सांघिक कामगिरी केली ना त्याच्या जोरावरती हा संघ विजयाच्या दिशेने जाताना आपण पाहतोय. चला मैदानाचा ताबा घ्या. केदारनाथ गाणे, काल भैरव नांदिवसे. केदारनाथ गाणे आणि काल भैरव नांदिवसे.
आपण पाहिलं तर एक गुण मात्र मिळतोय, चढण्यासाठी सज्ज होतो युवा खेळाडू आहे मयुरेश। मयुरेश साठी आपण पाहिलं तर क्रॉसवरची पकड करण्याचा प्रयत्न असणार आहे, कारण दोन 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 असं क्षेत्ररक्षण सजवलं जात आहे। मयुरेश देखील ठाऊक आहे की आपण विजयाच्या अत्यंत जवळ आहोत, कोणत्या प्रकारचं आक्रमण नाही आहे। इथं पाहिलं तर पुन्हा एकदा मयुरेश चक्कर बोनस गुण टिपण्याचा प्रयत्न केलाय, बोनस गुण टिपलाय देखील, काय सुंदर। अशा प्रकारे झोलाई वालेपिया संघ खरोखर कौतुक करावं तेवढं थोडं आहे। पोपळी संघ तब्बल 40 ते 45 किलोमीटर